हॅलो फ्रेंड्स, बायोलॉजी मॅग्निफाईडमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टीममधला फक्त लंग्स हा पार्ट आपला रिमेनिंग आहे आणि मेकॅनिझम ऑफ रेस्पिरेशन हा पार्ट आज आपल्याला कव्हर करायचा आहे. लंग्स बघितल्यानंतर मेकॅनिझम, रेस्पिरेशनचं जे मेकॅनिझम आहे ते आपल्याला स्टडी करायचं आहे. सो याच्यावरती तुम्हाला एक क्वेश्चन नक्की बनेल, इन्स्पायरेशन एक्सपायरेशन, त्याच्यावरती तुम्हाला एक प्रश्न नेहमी बनतो. सो एंडपर्यंत व्हिडिओ बघा आणि जेव्हा तुम्हाला हे लेक्चर डिटेल समजलं असेल एंड झाल्यानंतर म्हणजेच व्हिडिओ बघितल्यानंतर त्यावेळी तुमच्या फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा. तुमचा रिस्पॉन्स खूप छान आहे, अजून छान रिस्पॉन्स येऊ देत आणि जास्तीत जास्त व्हिडिओला किंवा आपल्या चॅनलला शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर काय करणार आहात, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. सुरू करूयात आता लंग्स. आपल्याला माहिती आहे प्रिन्सिपल रेस्पिरेटरी ऑर्गन आहे, मेन रेस्पिरेटरी ऑर्गन्स आहेत तुमचे लंग्स. दोन असतात बरोबर, राईट लेफ्ट. पेअर्ड आहे, हॉलो, पोकळ आहेत, इलास्टिक आहेत. लोकेशन कुठं प्रेझेंट आहेत सांगा, हे थोरॅसिक कॅव्हिटीमध्ये आहेत. त्याच्यानंतर बघा प्रत्येक लंग, जे दोन आपण असे लंग्स काढतो याच्यामध्ये, हे तुमचं थोरॅसिक हे असं आणि इथून असे तुम्ही लंग्स काढता बरोबर. तर हे लंग्स जे आहेत ते दोन्ही लंग्स जे आहेत ते ह्या एका प्लुरल सॅकमध्ये एन्क्लोज केलेले असतात. कशामध्ये? प्लुरल सॅकमध्ये. आणि या ही जी सॅक आहे ही काय आहे, दोन मेम्ब्रेनची बनलेली आहे. आउटर मेम्ब्रेनला ऑलवेज आपण हे कायम लक्षात ठेवा, आउटर हे परायटल असतं, इनर हे विसरल असतं. ह्या दोघांमध्ये कन्फ्युजन नाही झालं पाहिजे. खूप लेक्चर्समध्ये आपण हा पॉईंट ऑलरेडी डिस्कस केला आहे. ह्या दोन मेम्ब्रेन्समधली जी कॅव्हिटी आहे तिला प्लुरल कॅव्हिटी म्हटले आणि या प्लुरल कॅव्हिटीमध्ये प्लुरल फ्लूड असतं. हे काय काम करतं मग प्लुरल फ्लूड? ज्यावेळी हे दोन मेम्ब्रेन एकमेकांवरती स्लिप होतात, असे घासतात, त्यावेळी यांच्यामधलं फ्रिक्शन अवॉइड करण्याचं काम हे प्लुरल फ्लूड करत असतं. नेक्स्ट घेऊयात आपण आता दोन लंग्स. आपण बघितलं ना, पेअर्ड आहेत, लेफ्ट आणि राईट. मग ह्या लेफ्ट लंगचे दोन लोब्स असतात, हे दोन लोब्समध्ये डिवाइड झाले. राईट लंग हे 3 लोब्समध्ये डिवाइड झाले. हे व्यवस्थित लक्षात ठेवा. याच्यावरती ऑलरेडी माझ्या मते प्रश्न येऊन गेला आहे, अजून पण येऊ शकतो, व्यवस्थित लक्षात ठेवा. लंग्समध्ये ह्याच्या एंडला आपण बघितलं काय की ब्रॉन्क्युअल आणि ब्रॉन्क्युअल्स असतात. तर त्याच्या एंडला काय असतात रे बाळांनो, अल्व्हिओलाय सॅक्स असतात. आपण काल पण असं बघितलेलं की हे ट्रॅक्युअल्स आहेत आणि याच्यावरती अल्व्हिओलाय सॅक्स असतात. तर ह्या अल्व्हिओलाय सॅकमध्ये प्रत्येक सॅकमध्ये काय आहेत, 20 अल्व्हिओलायज आहेत. काय आहेत? 20 अल्व्हिओलायज. आणि तुम्ही डायग्राममध्ये बघितलं बघा, हे असं ग्रेपसारखं, द्राक्षाचा घड जसं असतो तसं हे दिसतं. तर 20 अल्व्हिओलाय त्याच्यामध्ये आहेत. आता हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे अल्व्हिओलायबद्दल इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन, कारण अल्व्हिओलायज तुमचं कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजनचं जे मेकॅनिझम आहे ब्लडमधलं ते तयार करतं. किंवा बघूयात आपण आता अल्व्हिओलायबद्दल काय सांगितले. अल्व्हिओलाय हे नेटवर्कने कव्हर केलं आहे. कुणाच्या नेटवर्क की कॅपिलरीच्या नेटवर्कने कव्हर केले. पण त्या बेसिकली कुणाच्या आहेत तर पल्मोनरी आर्टरी आणि पल्मोनरी व्हेन याचं डिवायडेशन होऊन ज्या कॅपिलरीज तयार झाल्यात त्यांचं पल्मोनरी, बरोबर की नाही, जे लंग्सकडे येतात त्यांना आपण पल्मोनरी आर्टरी, पल्मोनरी व्हेन म्हणतो. तर त्यांनी हे कव्हर केलं आहे. त्याच्यानंतर खूप थिन आहेत, हायली इलास्टिक वॉल्स आहेत त्याच्या. आणि ह्याचा जो वॉल आहे बघा, अल्व्हिओलायच्या वॉलचा डायमीटर आहे 0.0001 मायक्रोमीटर. हे लक्षातच ठेवायचं आहे तुम्हाला, हायली इलास्टिक आहेत. आणि ह्याचा अल्व्हिओलायचा डायमीटर 0.1 मायक्रोमीटर आणि अल्व्हिओलायच्या वॉलचा 0.0001 मायक्रोमीटर. ह्या दोघांमधला फरक लक्षात ठेवा, बाकी काय नाही. ह्युमन बिईंगमध्ये 750 मिलियन अल्व्हिओलाय प्रेझेंट असतात आणि ह्यांनी जो एरिया कव्हर केला आहे एवढ्या 750 मिलियन अल्व्हिओलायनी, तो तुमचा जो स्किननी एरिया जो कव्हर केला आहे त्याच्या किती आहे बाळांनो, 50 टाइम्स, 50 पट जास्त एरिया हा अल्व्हिओलायनी कव्हर केला आहे. एरिया ऑफ इथं एरिया वाढवला जातो अल्व्हिओलायमुळं. आता बघा हे जे लंग्स आहेत ह्यांचं आउटरमोस्ट जे कव्हरिंग आहे त्याला व्हिसरल प्लुरा म्हटले. काय म्हटले? व्हिसरल प्लुरा म्हटले. आणि त्याची ही जस्ट इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा. त्याच्यानंतर अल्व्हिओलायबद्दल इन्फॉर्मेशन आहे, हे हायली इलास्टिक त्याच्या वॉल्स आहेत. आणि ह्या वॉल काय इलास्टिक आहेत तर इलास्टिन आणि कोलॅजन आणि इलास्टिन नावाचे फायबर्स ह्याच्यामध्ये प्रेझेंट आहेत, म्हणून ह्या खूप फ्लेक्झिबल किंवा खूप इलास्टिक ह्या अल्व्हिओलायज आहेत. तर ही इन्फॉर्मेशन होती लंग्सबद्दल. आता खूप महत्त्वाचं आपल्याला रेस्पिरेशनचं मेकॅनिझम बघायचं आहे. इथं तुम्हाला नीट लक्ष द्यायचं आहे. याच्यावरती तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल. रेस्पिरेशनमध्ये फक्त आतमध्ये हवा घेणं आणि बाहेर येणं ते ब्रीदिंग झालं, बरोबर. रेस्पिरेशनमध्ये काय काय असतं बघा, ब्रीदिंग आहे, एक्सटर्नल रेस्पिरेशन, इंटरनल रेस्पिरेशन आणि सेल्युलर रेस्पिरेशन. या 4 इव्हेंट्समध्ये तुम्हाला रेस्पिरेशन बघायचं आहे. मग रेस्पिरेशनमधलं पहिलं आपण बघूयात ब्रीदिंग. ब्रीदिंग म्हणजे काय रे, इन्स्पायरेशन आणि एक्सपायरेशन. इन्स्पायरेशनमध्ये इनहेल, हवा आतमध्ये घेतो आपण, श्वास घेतो.
आणि श्वास सोडतो, एक्झेल करतो. इथं काय करतो आपण, एक्झेल करतो, एअर एक्झेल आणि इनहेल. हे आहे इन्स्पायरेशन एक्सपायरेशन. ठीक आहे. मग इन्स्पायरेशन ॲक्टिव्ह प्रोसेस आहे, त्याचबरोबर एक्सपायरेशन ही पॅसिव्ह प्रोसेस आहे. ठीक आहे. ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह लक्षात ठेवायचे तुम्हाला. मग इन्स्पायरेशन कुणाकुणामुळे होतं, इथं आता बघा याच्यामध्ये अशा रिब्स दाखवलेल्या नाहीत. इथून सगळ्या काय असणार आहेत, अशा रिब्स आतमध्ये येणार आहेत. रिब्स आहे इंटरकोस्टल मसल, स्टर्नम आणि डायफ्राम. स्टर्नम काय आहे रे, हार्टच्या पाठीमागं जे बोन असतं, ह्या अशा तुमच्या सगळ्या रिब्स आहेत की नाही. आता खरं तर पाठीमागनं झालेले असतात त्या, बरोबर. तर इथं असं जे बोन असतं, तुम्ही स्केलेटनमध्ये हे बघितलं आहे, स्टर्नम बोन. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या इंटरकोस्टल मसल म्हणजे कुठल्या रे, ह्या ज्या बाहेर आहेत, लंगच्या बाहेर ज्या आहेत, इंटरकोस्टल मसल्स इथं असतात, ह्या इंटरकोस्टल मसल्स. ठीक आहे. ह्या इंटरकोस्टल मसल्स. त्याच्यानंतर इथं पाठीमागे याचे स्टर्नम असणार, ॲक्च्युली पुढं असणार हार्टच्या पाठीमागे, आणि डायफ्राम, हा तुमचा डायफ्राम. ह्यांचं ॲक्टिव्हिटी आता नीट लक्ष द्यायचं आहे तुम्हाला. काय काय होतं, ह्या इंटरकोस्टल मसल जे त्या कॉन्ट्रॅक्ट होतात, म्हणजे ह्या काय होतात, अशा बाहेरच्या साईडला कॉन्ट्रॅक्ट होतात. ह्या तशा ह्या कॉन्ट्रॅक्ट झाल्या की काय होतं बघा, ह्या जर कॉन्ट्रॅक्ट झालं की बाहेर ओढल्या जाणार. मग ह्या कोणाला बाहेर ओढल्या, ह्याला अटॅच काय आहेत सांगा, रिब्स आहेत. मग ह्या जर कॉन्ट्रॅक्ट झाल्या, अशा बाहेर ओढल्या गेल्या, तर रिबला बाहेर ओढलं जाणार. म्हणजे रिब्स ह्या ज्या अशा आहेत ह्या बाहेर ओढल्या जाणार, अशा बरगड्या तुमच्या बाहेर येणार. मग काय होणार सांगा, थोरॅसिक जो स्पेस आहे तो काय होणार रे, वाढणार. कारण इथला ह्या बाहेर ओढल्या ना अशा बाहेर, मग इथला स्पेस वाढला. ठीक आहे. त्याच्यानंतर स्टर्नमचा जो लोअर पार्ट आहे तो सुद्धा काय होतो, रेज होतो. आता इथं असं पुढं असं स्टर्नम बोन असणार आहे, तो सुद्धा रेज होतो. आणि त्याच्यानंतर काय होतं, त्याचवेळी डायफ्रॅम कॉन्ट्रॅक्ट होतो. आता इथं एक लक्षात ठेवायची गोष्ट, असं झाला म्हणजे डोम शेप झाला म्हणजे कॉन्ट्रॅक्ट, आणि फ्लॅट म्हणजे रिलॅक्स, असं नाही. तो असा झाला म्हणजे रिलॅक्स होतो, आणि कॉन्ट्रॅक्ट खाली खेचला जाणं म्हणजे डायफ्रॅम कॉन्ट्रॅक्ट होतो. मग डायफ्रॅम कॉन्ट्रॅक्ट झाल्यामुळे हा कसा होतो, ऑलमोस्ट फ्लॅट झाला हा. ठीक आहे. डायफ्रॅम फ्लॅट झालेला दिसतोय बघा. ह्या रिब्स काय झाल्यात, मूव अप अँड आउट, बाहेरच्या साईडला ओढल्या गेल्यात. त्याच्यामुळं काय झालं बघा, याच्यामधलं थोरॅसिक, आता ह्या रिब्स बाहेर ओढल्या गेल्या, स्पेस वाढला. त्याच्यानंतर डायफ्रॅम पण खाली खेचला गेला म्हणजे कॉन्ट्रॅक्ट झाला. त्याच्यामुळे इथला जो व्हॉल्यूम आहे, स्पेस आहे, तो काय झाला, वाढला. आणि लंग्सवरचं प्रेशर बघा, हे ह्या डायरेक्शनला आलं, हे बाहेर आलं. ठीक आहे. त्याच्यामुळे लंग्सवरचं यांच्यावरचं जे प्रेशर होतं ते काय होणार आहे, व्हॉल्यूम, थोरॅसिक कॅव्हिटीतला व्हॉल्यूम वाढला. आणि व्हॉल्यूम वाढला की ह्या लंग्सवरचं जे प्रेशर आहे ते प्रेशर काय होणार सांगा, लंगवरचं प्रेशर ऑन लंग्स रिड्यूस किंवा कमी झाला, डिक्रीजेस, कमी झाला इथं, बरोबर. मग जेव्हा लंगवरचं प्रेशर कमी होईल त्यावेळी लंग काय होणार, एक्सपांड होणार. आणि त्यांचं व्हॉल्यूम काय होणार बाळांनो, वाढणार, इन्क्रीज होणार. त्यांचं व्हॉल्यूम काय होणार, वाढणार. आणि लंगचा व्हॉल्यूम वाढला की ऑब्वियस आहे की काय होणार बाळांनो, ही एअर आतमध्ये येणार. हे झालं इन्स्पायरेशन. एक्झॅक्टली अपोजिट याच्या एक्सपायरेशन होतं. इव्हेंट मी परत एकदा सांगते, लक्षात घ्यायचे तुम्हाला. इंटरकोस्टल मसल कॉन्ट्रॅक्ट झाल्या, मग त्या रिबला बाहेर ओढणार, मग स्पेस तयार झाला इथं. त्याचवेळी स्टर्नम बोनसुद्धा रेज झाला, आणि डायफ्रॅमसुद्धा कॉन्ट्रॅक्ट झाला, फ्लॅट झाला, खाली ओढला गेला, बरोबर. मग इथलं काय होणार आहे, व्हॉल्यूम वाढणार किंवा स्पेस वाढणार. व्हॉल्यूम स्पेस वाढल्यामुळे लंगवरचं जे प्रेशर आहे ते काय होतं, कमी होतं. मग प्रेशर कमी झालं की त्याचा व्हॉल्यूम, कोणाचा, लंगचा, ह्या लंगचा व्हॉल्यूम वाढला, आणि मग हवा आतमध्ये आली. एक्झॅक्टली याच्या अपोजिट कुठं होणार आहे सांगा, एक्सपायरेशनमध्ये. ही पॅसिव्ह प्रोसेस आहे. काय होणार आहे मग याच्यामध्ये, ह्या ज्या इंटरकोस्टल मसल्स आहेत त्या रिलॅक्स होणार. इथं काय झाल्या, कॉन्ट्रॅक्ट झालेल्या, बाहेर ओढलेल्या, ह्या रिलॅक्स झाल्या, जवळ आल्या, एकदम रिलॅक्स, निवांत, लूज झाल्या, बरोबर की नाही. मग ह्या काय करणार, आतमध्ये खेचल्या जाणार, बरोबर. मग त्यांनी काय केलं, रिब्स ज्या इथं बाहेर ओढल्या गेल्या, ह्या रिब्स काय होणार, इथं आतमध्ये ओढल्या, आतमध्ये ढकलल्या. मग लंग्सवरचं प्रेशर काय होणार, वाढणार, आणि व्हॉल्यूम काय होणार, वाढणार. त्याचवेळी काय होतं बाळांनो, डायफ्रॅमसुद्धा काय होतो, रिलॅक्स होतो. इथं डायफ्रॅम कॉन्ट्रॅक्ट झाला, रिलॅक्स झाला की हा डोम शेप बनला, डायफ्रॅम डोम शेप बनला. ठीक आहे. मग डोम शेप बनल्यानंतर काय झालं बघा, हा पण वर खेचला गेला, ह्या रिब्स पण आतमध्ये आल्या. ऑब्वियस आहे की लंग्सवरचं प्रेशर काय झालं, वाढलं. लंग्सवरचं प्रेशर वाढलं की हवा काय होणार आहे, एखाद्या फुग्याला दाब दिला आपण आणि त्याला होल असेल तर हवा बाहेर जाणार ना, साधी गोष्ट आहे. तसंच आहे, लंग्सवरचं प्रेशर वाढलं की हवा काय होते, बाहेर जाते. एक्झॅक्टली अपोजिट ही पॅसिव्ह प्रोसेस आहे. लक्षात आलं हे, आय होप तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण रेस्पिरेटरी सायकल आणि ब्रीदिंगचं रेग्युलेशन बघूयात. एकदम थोडा पॉईंट आहे तो, छोटासा पॉईंट. आता आपण बघूयात हा रेस्पिरेटरी सायकल म्हटलं की काय रे, जिथून सुरुवात होणार तिथंच येणार आहे. मग अल्टरनेट इन्स्पायरेशन आणि एक्सपायरेशन ह्या सगळ्यांना मिळून एकत्रितपणे काय म्हटलं जातं, रेस्पिरेटरी सायकल. आणि ह्या किती होतात, 16 ते 20 होतात. कधी पर मिनिट, ही गोष्ट व्यवस्थित लक्षात ठेवायची. मिनिटचं स्पेलिंगचं काहीतरी बरंच गणलं आहे. ठीक आहे. हां, तर हे पर मिनिट 16 ते 20 होणार आहेत. हे हार्ट रेट नाही बाळांनो,
रेस्पायरेशन रेट आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. ब्रीदिंग हे मेडुला ऑब्लॉंगेटाच्या कंट्रोलमध्ये असतं. मग रेग्युलेशन कसं करतं आहे मेडुला ऑब्लॉंगेटा ब्रीदिंगवरती ते बघायचे थोडक्यात. तर काय होतं बघा, हे जे डायफ्रॅमचं कॉन्ट्रॅक्शन आहे आणि इंटरकोस्टल मसलचं जे कॉन्ट्रॅक्शन आहे हे आहे तुमच्या मेडुला ऑब्लॉंगेटाच्या कंट्रोलमध्ये. ठीक आहे. मग काय होतं बघा, ज्यावेळी एक लक्षात ठेवायचं आहे, ब्रीदिंग परत कोण कंट्रोल करतं, एक तर रिदम सेंटर आहे मेडुलाचं, काय आहे रिदम सेंटर, आणि पॉन्स हा सुद्धा काय आहे ब्रेनचा एक पार्ट आहे. ह्या दोन गोष्टी मिळून कंट्रोल करतात ब्रीदिंग. आता लक्षात घ्या, जेव्हा बॉडीमधलं कॉन्सन्ट्रेशन कुणाचं कार्बन डायऑक्साईडचं आणि हायड्रोजन आयनचं जेव्हा कॉन्सन्ट्रेशन चेंज होतं ते डिटेक्ट कोण करतं, तर रिसेप्टर सेल्स कुणामधल्या अओर्टा आणि कॅरोटिड आर्टरी ह्या दोघांमधल्या रिसेप्टर सेल्स हे चेंज झालेलं कॉन्सन्ट्रेशन काय करतात, डिटेक्ट करतात. हे कॉन्सन्ट्रेशन जेव्हा वाढतं कुणाचं, कार्बन डायऑक्साईड आणि हायड्रोजन आयनचं कॉन्सन्ट्रेशन जेव्हा बॉडीमधलं वाढतं त्यावेळी काय होतं, तर हे डिटेक्शन होऊन पॉन्स हा जो एरिया आहे ब्रेनमधला हा काय होतो, स्टिम्युलेट होतो. हा पॉन्स एरिया स्टिम्युलेट होतो आणि त्याच्यामुळं काय होतं, रिदम सेंटर ॲक्टिवेट होतं. आणि रिदम सेंटर ॲक्टिवेट केलं की ब्रीदिंगचा जो रेट आहे, जो रिदम आहे किंवा ब्रीदिंग रेट आहे तो काय होतो, चेंज होतो. वाढला असेल तर कमी, कमी झाला असेल तर वाढवला जातो. तर हे अशा प्रकारे एकदम साधं सोपं आहे ब्रीदिंग रेग्युलेशन. आय होप इथपर्यंतचा पार्ट तुम्हाला समजला असेल. त्याच्यानंतर आपल्याला ट्रान्सपोर्ट ऑफ गॅसेस नेक्स्ट जो पार्ट आहे तो ट्रान्सपोर्ट ऑफ गॅसेस बघायचं आहे आपल्याला. माझे लेक्चर्स तुम्हाला एक्झाम ओरिएंटेड वाटत असतील, तुमच्या स्टडीमध्ये हेल्प होत असेल तर काय करणार आहात, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करणार आहात, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करणार आहात, सबस्क्राईब करणार आहात आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करणार आहात. आणि तुमचा असाच रिस्पॉन्स राहू देत. छान रिस्पॉन्स देताय तुम्ही. थँक्यू.